हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? खातायत ना? खायलाच पाहिजे, खाल्लं तरच तंदुरुस्त राहाल. तर तुमचं पुन्हा एकदा शारदास किचन आणि बरंच काही ह्या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली ही कमी वेळात आणि कमी साहित्यात होणारी आईस्क्रीम. चला तर बघूया त्यासाठी लागणारे साहित्य. आज आपण बनवणार आहोत नॅचरलची कोकोनट आईस्क्रीम. त्यासाठी लागणारे साहित्य, मी या इथे ओल्या नारळाचे मलाई घेतलेली आहे. ही अशी ती स्वच्छ करून घेतली आहे. दूध अर्धा ग्लास घेतलं आहे. अमूलची फ्रेश क्रीम घेतली, मिल्क पावडर आणि साखर. मिक्सरमध्ये आपण आता दूध टाकून घेऊ. हे दूध थोडं मलाई टाकलेलं दूध घेतलं आहे मी. त्यामध्ये मिल्क पावडर, साखर, फ्रेश क्रीम, हे कोकोनट आता टाकून घेऊ त्यामध्ये. हे कोकोनट आपण आता एक टाकून घेतली. बाकीचं मी काढून ठेवलं आहे, ते नंतर सांगते मी तुम्हाला कशासाठी लागतं ते. आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने हे तयार झालं आहे. आता हे आपण आईस्क्रीमच्या भांड्यामध्ये इथं एखाद्या प्लॅस्टिकच्या डब्यात टाकून सेट करायला ठेवून देऊ. हे अशा प्रकारे मी 2 आईस्क्रीमचे डबे घेतलेले आहे आधीचे. माझ्याकडे असे आधीचे आईस्क्रीमचे डबे होते, त्यामध्ये मी आता हे सेट करून घेते. अशा प्रकारे मी ही प्लॅस्टिकची अशी पिशवी घेतलेली आहे. ती त्यामध्ये असे टच करून खाली लावून द्यायची. याच्याने जो आईस्क्रीमला जो बर्फ होतो तो तयार होत नाही आणि आईस्क्रीम छान सेट होते. असं झाकण लावून पॅक करून द्यायचं. आता हे डबे आपण फ्रीजमध्ये 6 तासासाठी सेट करायला ठेवून देऊ. 6 तासानंतर त्याला पुन्हा फ्रीजमधून काढून एक मिक्सरमध्ये एकदा परत फिरवून आणि मग परत सेट करायला 6 तासासाठी परत सेट करायला ठेवून देऊ. हे बघा, ही मलाई मी काढून ठेवली होती ना, ती आता मिक्सरमध्ये थोडीशी जाडसर बारीक करून ती त्या आईस्क्रीमच्या बॅटरमध्ये टाकून घ्या. आता हे मिक्सरमध्ये आपण जाडसरच बारीक करायचं, जास्त बारीक करायचं नाही. हे बघा, आपण आता हे अशा पद्धतीने जाडसर ठेवलेलं आहे, बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपण आपली आईस्क्रीम सेट झाली का ते पाहून घेऊ. आपली आईस्क्रीम सेट झालेली आहे. आपण आता हे पुन्हा मिक्सरमधून काढून घेऊ आणि आता ही आईस्क्रीम आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याला परत हे करून घेऊ, फिरून घेऊ आणि पुन्हा आपण 6 तासासाठी फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवून देऊ. आता आपण हे आईस्क्रीम मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. ते मिक्सरमधून फिरवून घेऊ आणि पुन्हा 6 तासासाठी ती सेट करायला ठेवून देऊ. आता आपण ही आईस्क्रीम मिक्सरमधून काढून घेतली, फिरवून घेतलेली आहे. आता ती पूर्ण आपण डब्यामध्ये सेट करायला ठेवू आणि आधी जी मलाई आपण मिक्सरमध्ये काढून घेतली ना, ती त्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता हे आपण यामध्ये टाकून घेऊ, जेणेकरून त्या नारळाची चव त्याला येईल आईस्क्रीमला. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ. आता हे डब्यामध्ये टाकून घेऊ सेट व्हायला पुन्हा
6 तासासाठी पुन्हा सेट करायला ठेवून घेऊ. आता पुन्हा आपण याला कागद लावून सेट करून घेऊ आणि पुन्हा 6 तासासाठी याला आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवून देऊ. आईस्क्रीम करायला वेळ लागत नाही, पण तिला सेट व्हायलाच खूप वेळ लागतो. चला बघूया आपण आपली आईस्क्रीम कशी झाली. वा, छान सेट झालेली आहे. हे बघा, आईस्क्रीम छान झालेली आहे. आईस्क्रीम छान तयार झालेली आहे आणि टेस्ट पण छान आहे आईस्क्रीमची. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली, काय झाली.